मित्रांनो, आता आपण आलोय मेन अंबोली वॉटरफॉलला। तर इथे आपण कार वगैरे पार्क केली, ते बघा गाड्या पार्किंग होऊन आहेत इकडे साईडला। आणि चला आता मेन व्ह्यू बघूया। तर मित्रांनो, इथे आपल्याला वरती जायसाठी 10 रुपये पर पर्सनच्या हिशोबाने चार्ज केले जातात। चला वरती जाऊन बघूया। खूप मस्त असा व्ह्यू आहे वरती। कसं वाटून राहिलं तुम्हाला कोशिश एक्सप्लोरचे मालक बापूजी? कसं वाटत आहे तुम्हाला? नो कमेंट्स। कसं वाटलं ताई? कसं वाटलं दादा तुम्हाला? मित्रांनो, आपण बघितलं, आपण फुल्ली एन्जॉय केला। इथे खूप मस्त असं प्लेस आहे, रमणीय प्लेस आहे। आपण मस्त फॅमिली सोबत येऊन इथे एन्जॉय करू शकतो। भरपूर टाइमपास होतो आपला इथे। या सीझन मध्ये आल्यास आपल्याला मस्त पाण्यामध्ये वगैरे खेळायला मिळेल, कारण खूप पब्लिक आहे। खूप मस्त असं प्लेस आहे।